MKA TV न्यूज। लोकांनी लोकांसाठी करायचं राज्य, आम्ही सगळे भारतीय या व्यवस्थेला जिवंत ठेवण्यासाठी, तुम्हा आम्हाला सगळ्यांना न्याय देण्यासाठी मणिपूर ते मुंबई अशी ही संघर्ष यात्रा राहुल गांधीजींची आपल्या चांदवड इथं आली आणि या चांदवड इथे शेतकरी मेळावा व्हावा ही अपेक्षा त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली। मला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांशी बोलायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी एक संघर्ष योद्धा आपल्या चांदवड या ठिकाणी इथे आलेत। त्या राहुल गांधीजींचं आपण टाळ्या वाजवून जोरात स्वागत करावं अशी मी आग्रहाची विनंती करतो। त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते, शेतकरी नेते आदरणीय शरद पवारजी, आदरणीय आमचे काँग्रेस पक्षाचे विधिमंडळाचे नेते बाळासाहेब थोरातजी, आपली शिवसेनेची मुलूक तोफ संजय राऊतजी, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले राष्ट्रवादीचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशचे जयंत पाटीलजी, आमच्या माजी मंत्री आणि AICCच्या आमच्या वर्किंग कमिटीच्या सदस्य यशोमती ठाकूर, माजी मंत्री विश्वजीतजी कदम, उपस्थित आमचे ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं ते या भागाचे लोकप्रिय माजी आमदार शिरीष कोतवालजी, आदरणीय मंचावर बसलेली सगळी नेते मंडळी, वेळ अपुरा असल्यामुळे मी सगळ्यांचं नाव न घेता उपस्थित झालेल्या माझ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी माता, आमचे वडीलधारी मंडळी आणि सगळे युवक मित्र आणि पत्रकार बंधू, खरं तर कांदा उत्पादकांचं तर मोदी सरकारने सत्यानाशच केलेला आहे। कांदा हा जीवनावश्यक व्यवस्थेमध्ये नाही। कांदा खाल्ला नाही तर काय फरक पडतं असं कोण म्हणतो? कांदा खाल्ला नाही तर काय फरक पडतो? कोणी म्हटलं? निर्मला सीतारामन म्हणजे भारताच्या अर्थमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं, मोदींनी सांगितलं की तुम्ही सांगून टाका या कांदा उत्पादकाला की तुमचा कांदा खाल्ला नाही तर काही फरक पडत नाही। आता जो आमच्या कांद्याला अशा पद्धतीचं जीवनावश्यक वस्तूतून काढायचा प्रयत्न करत असेल त्या भाजपचं काय करायचं? त्या भाजपचं काय करायचं? नाही, आपल्या जीवनातूनच त्याचा कार्यक्रम वाजवून टाकायचा। आम्हाला भाजप हा पक्षच माहित नाही, निपटवून टाकायचा। या निवडणुकीमध्ये आपल्याला तोच प्रयोग करायचा आहे। ही महाविकास आघाडी या ठिकाणी उपस्थित झाली आणि या महाविकास आघाडीचा उद्देश एकच आहे की जी भाजप जी शेतकरी विरोधी आहे आणि या शेतकरी विरोधी व्यवस्थेमध्ये त्यांनी जे काही नुसतं कांद्यातच नाही, सगळ्या शेतकऱ्यांच्या विरोधात 3 काळ्या कायदे आणून ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनाच उद्ध्वस्त करायचा निर्णय केला आणि याच महाराष्ट्रामध्ये यवतमाळ या ठिकाणी येऊन 2014 मध्ये त्यावेळेचे गुजरातचे मुख्यमंत्री आणि आता देशाचे प्रधानमंत्री यांनी सांगितलं होतं की माझी पहिली सही, तुमच्या आशीर्वादाने देशाचा प्रधानमंत्री झालो तर माझी पहिली सही कर्जमाफीवर, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर होईल असं सांगितलं होतं ना। शेतकऱ्यांचं उत्पन्न 2 पटीनं वाढू, 1.5 पट त्याच्या शेतीला भाव देऊ, असं मोठं आश्वासन आपल्याला दिलं याच महाराष्ट्राच्या भूमीवर, या संतांच्या भूमीवर। आणि या संतांच्या भूमीवर येऊन पूर्ण देशाच्या शेतकऱ्यांना फसवलं, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा निर्णय केला। तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी हा संदेश देशाच्या शेतकऱ्याला देण्याची गरज आहे की आता मोदीजी तुमची जुमलेबाजी चालणार नाही। तुम्हाला उद्योगपत्यांचं कर्ज माफ करायचं असेल तर तुम्ही आपल्या काय केलं असेल तुम्ही पाप त्याचं भोगत बसा, पण शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं नाही। शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा त्यांच्या मुठभर मित्रांचा कर्ज माफ करायसाठी केला जातो। ही भूमिका तुम्हा आम्हाला कोणालाही पटणारी नाही। मी या ठिकाणी जास्त नाही, कारण की राहुलजी ज्या काही शेतकऱ्यांसाठी धोरण आम्ही तयार करतोय त्याच्याबद्दलचं राहुलजी आपल्याला पूर्ण मार्गदर्शन करणार आहे।
त्यामुळे मी जास्त वेळ न घेता मी आपल्याला एवढंच मी राहुलजींना आणि शरद पवारजी साहेबांना मी आणि उद्धव ठाकरे साहेबांना विश्वास देतो की महाराष्ट्राचा शेतकरी हा महाविकास आघाडी सोबत राहील असा तुमच्या वतीनं देऊ का विश्वास? तुमच्या वतीनं मी विश्वास देतो आणि बीजेपीचं कायम जसा आमचा कांदा जीवनावश्यक वस्तूतून निपटवला तसा यांचं भाजप मुक्त बरोबर तर आपल्याला त्या पद्धतीनं ते काय आता तो आमचा खोक्याचा मुख्यमंत्री तो कसा करतो करेक्ट असं करत होता ना परवा विधानसभेत तसा यांचा करेक्ट करायचा आता आपल्याला बरोबर आहे. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. राहुल जी आपके ये स्वागत के लिए और जो आपने किसानों को विश्वास दिया है वो विश्वास के खातिर ये सब पूरे किसान ये बड़ा मैसेज यहाँ से पूरे देश के किसानों को जाएगा और मुझे लगता है कि एक किसान खुद यहाँ पर आया है आपके स्वागत के लिए आया है. जो आपने एमएसपी हो किसानों के कर्ज माफी की बात हो ये सब बातों को जो आपने पूरे इस न्याय यात्रा में आपने कहा है उस बारे में यहाँ से एक बड़ा मैसेज पूरे देश में जाएगा और इसलिए आपके स्वागत के लिए ये किसान लोग यहाँ पर आए. मैं पुनः आपको भी धन्यवाद देता हूं और मेरे 2 शब्द पूरे करता हूं. धन्यवाद. धन्यवाद नानाभाऊजी. आता देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्याला संबोधित करतील. यांच्या स्वागतासाठी ज्यांच्या स्वागतासाठी आपण या ठिकाणी आनंदाने उपस्थित आहात हे काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी व्यासपीठावर असलेले काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना राष्ट्रवादी कम्युनिस्ट पार्टी आणि अन्य सगळ्या पक्षांचे नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मैं राहुल जी को कहना चाहता हूँ इस डिस्ट्रिक्ट में 1950 के बाद ऑल इंडिया कांग्रेस का सेशन हुआ था जहाँ पंडित जवाहरलाल नेहरू थे, महात्मा गांधी थे, देश के बड़े नेता. इन्होंने ये सेशन के लिए 2 या 3 दिन नासिक विषय में बताए थे. नासिक महात्मा गांधी पंडित जवाहरलाल नेहरू इनकी विचारधारा को स्वागत करने वाला डिस्ट्रिक्ट है और साथ साथ बहुत से बड़ी आबादी खेती में दिलचस्पी लेने वाली आबादी है. यहाँ के जो फसल हैं चाहे प्याज हो चाहे अंगूर हो चाहे गेहूँ हो, मेहनत करके देश की भूख की समस्या खत्म करने के लिए यहाँ का किसान अपना खून और पसीना देता है. मगर आज वही किसानों की स्थिति बड़ी गंभीर हुई है आणि त्याचं कारण आज देशाचं राज्य सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांना शेती आणि शेतकरी याच्या संबंधीची यत्किंचित सुद्धा आस्था नाही. मला आठवतंय डॉक्टर मनमोहन सिंगांच्या सरकारमध्ये आम्ही जो काम करत होतो आणि एके दिवशी याच चांदोला माझी सभा होती आणि इच्छा आल्याच्या नंतर माझ्याकडे
संदेश आला की दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये कांदा या फक्त चर्चा होणार आहे. इथून मी सरळ दिल्लीला गेलो. दुसऱ्या दिवशी पार्लमेंटमध्ये आज जे सत्तेत आहेत ते भाजपचे नेते गळ्यात कांद्याचा माळा घालून सदनामध्ये आले आणि कांद्याचे भाव फार वाढलेत, आम्हाला जगणं मुश्किल आहे या प्रकारच्या घोषणा त्यांच्या ठिकाणी केल्या. मला त्याचं उत्तर द्यायचं होतं आणि मी उत्तरात सांगितलं की कांदा हा जिल्हा शेतकऱ्याचं पीक आहे. कांदा हे एकच पीक वर्षाला देणारं पीक आहे आणि कांद्याचं उत्पन्न आणि त्याच्यावरचा खर्च हा बघितल्याच्या नंतर त्याला रास्त किंमत द्यायला हवी आहे आणि ती देऊ नये म्हणून भाजपाने पार्लमेंटमध्ये संघर्ष केला. कांद्याच्या माळ्या गळ्यात घातल्या. मी स्वच्छ सांगून टाकलं की तुम्ही कांद्याच्या माळा घाला नाही तर कवल्याच्या माळा घाला. कधी नाही ते शेतकऱ्याला कांदा उत्पादकाला 2 पैसे मिळतात त्याच्या भावात मी अजिबात कमाल करणार नाही. त्याच्या खर्चामध्ये तो भाग मिळतो. पण आज याच्या उलटी स्थिती आहे. आजच्या सरकारला याच्या कोणत्याही गोष्टीच्या संबंधीचं आस्था नाही, प्रेम नाही आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज हिंदुस्थानामध्ये शेतकरी संकटात गेला, कर्जबाजारी झाला आहे, आत्महत्या करतोय. मला आठवतंय यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्याची माहिती घ्यायला आम्ही गेलो त्या ठिकाणी. त्या कुटुंबाला भेटलो. कर्त्या माणसाने आत्महत्या केली. त्या कर्त्या माणसाच्या माऊलीला भेटल्यानंतर मी त्यांना विचारलं की तुझ्या मालकाने आत्महत्या का केली. तिने सांगितलं मुलीचं लग्न ठरलं होतं, बँकेचं कर्ज होतं, सावकाराचं कर्ज होतं आणि लग्न ठरल्याच्या नंतर सावकाराने नोटीस पाठवली बँकेने आणि कर्ज फेडायला उशीर झाला म्हणून घरातली भांडी कुंडी बाहेर काढली आणि घरातली भांडी कुंडी बाहेर काढल्यानंतर मुलीचं लग्न मोजलं. ते मुलीचा फार सहन झालं नाही आणि त्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. दिल्लीमध्ये आम्ही लोक परत गेलो. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याशी चर्चा केली आणि ठरवलं की या देशातल्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं माफ करून टाकायचं. मोठ्या कारखानदारांना, उद्योगपतींना बँका कोट्यवधी रुपयाची सवलत देते पण शेतकऱ्याला सवलत देत नाही. मंत्रिमंडळामध्ये निकाल घेतला 70,000 कोटीचं कर्ज एका हुकमानीच्या ठिकाणी माफ केलं आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं. पण आज काय स्थिती आहे? आज ही स्थिती फरक आहे. आज प्रत्येक शेतकरी संकटात आहे आणि त्याला संकटातून बाहेर काढण्याच्यासाठी आजच्या राज्यकर्त्यांना असं नाही आणि म्हणून कष्ट करायच्या विरुद्धचे सरकार, शेतकऱ्याच्या विरुद्ध जे सरकार, बेरोजगार तरुणांच्या विरुद्ध जे सरकार, महागाईला निमंत्रण देणार जे सरकार, ते मोदी सरकार हटवणं हे तुमचं नवं काम आहे आणि त्या कामाच्यासाठी आपण सामुदायिक शक्ती देऊन सर्व देशामध्ये जे काही करता येईल ते करूया. मला आनंद आहे की या देशाच्या जनतेला देशाच्या तरुण पिढीला एकत्र करून याबद्दलचं एक जनमत सर्व देशामध्ये तयार करण्याची अत्यंत महत्त्वाची कामगिरी आज राहुल गांधी करतायत. त्यांच्या या विचारातून त्याला शक्ती देऊन या देशामध्ये परिवर्तन करण्याच्या कामाला लागण्याची आज आपण या चांदवडला संवाद घेऊ. एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद पवार साहेब. आता आपण सगळेजण टाळ्यांच्या कडकडाटात आदरणीय राहुलजी गांधी यांचं स्वागत करायचं आहे. ज्यांचे विचार ऐकायला आपण इतके थांबलेले आहात. आदरणीय राहुलजी गांधी. राम राम मंडली. शरद पवार जी, नाना पटोले जी, बाला साहब थोराट जी, जयराम रमेश जी, संजय राउत जी, जयंत पाटिल जी, यशोमती ठाकुर जी, अजय यादव जी, शिरीष कोटवाल जी, तुषार शेवाले जी, संजय जाधव जी, जीवा गावित जी, स्टेज पे सारे सीनियर नेता, गठबंधन के वरिष्ठ नेता, प्यारे किसानों, भाइयों और बहनों, प्रेस के हमारे मित्रों, आप सबका यहां बहुत बहुत स्वागत. नमस्कार. यहां पे सबसे बड़ा मुद्दा प्याज के दाम का हैगा. नेशनल मीडिया में आपने इसके बारे में कोई डिस्कशन देखी? नहीं दिख सकता. सबसे बड़े मुद्दे, किसान के मुद्दे, बेरोजगारी, महंगाई, अग्निवीर. मैं 4000 किलोमीटर कन्याकुमारी से कश्मीर चला और 6000 किलोमीटर मणिपुर से महाराष्ट्र तक, और लाखों लोगों से मिला हूं और हजारों से मैंने बात की है. देश में 2-3 मुद्दे हैं. सबसे बड़ा बेरोजगारी, दूसरा महंगाई, तीसरा भागीदारी. हिंदुस्तान का धन किसको मिलता है, कौन से वर्ग को मिलता है, किसानों की समस्या, ये मुद्दे हैं. मगर अगर आप टीवी देखें, मीडिया में देखें, इन मुद्दों के बारे में आपको कोई डिस्कशन नहीं दिखेगा. टीवी पे कभी नहीं दिख सकता. बॉलीवुड की बात होगी, मोदी जी को 24 घंटा दिखाएंगे, कभी वो समुद्र के नीचे चले जाएंगे, टीवी कैमरा उनके साथ नीचे समुद्र के नीचे जाएगा, उनको दिखाएगा समुद्र के नीचे पूजा हो रही है. फिर उसके बाद झट से वो सी प्लेन में उड़ेंगे, हवाई जहाज में जाएंगे, वहां भी मीडिया उनके पीछे जाएगा. फिर चाइना के बॉर्डर पे चले जाएंगे, वहां मीडिया जाएगा. फिर पाकिस्तान की बात होगी, कोविड आएगा तो फिर थाली बजवाएंगे, सबको एक साथ नचाएंगे. कोविड फैलता जा रहा है. प्रधानमंत्री हिंदुस्तान की जनता से कह रहे हैं मिलकर थाली बजाओ, और मीडिया उसको 24 घंटे चला रहा है. तो मीडिया का काम देश के जो युवा हैं, देश की जो जनता है, उसका ध्यान इधर उधर करने का है. किसके लिए करते हैं? हिंदुस्तान के 20-25 सबसे बड़े अरबपतियों के लिए. 10 साल में नरेंद्र मोदी जी की सरकार ने आपका कितना कर्जा माफ किया है? 1 रुपया माफ किया आपका? 3 कानून लाए
आज किसान दिल्ली में रामलीला मैदान में खड़े हैं, महीने दिल्ली के बॉर्डर पे खड़े थे। आपका 1 रुपया कर्जा माफ नहीं किया, और हिंदुस्तान के सबसे बड़े अरबपतियों का 16 लाख करोड़ रुपया माफ किया है। नहीं, मगर आप जानते हो 16 लाख करोड़ रुपए कितना होता है? ऐसा बड़ा नंबर है, आम आदमी को, किसान को, मजदूर को, हमें यह नंबर समझ ही नहीं आता। अरबपति को आपने बताया कि देखिए 16 लाख करोड़ रुपए है, उनको एकदम समझ आ जाती है बात। मनरेगा में 65,000 करोड़ रुपए लगता है साल का, उससे करोड़ों लोगों को रोजगार मिलता है। आपका हमने तकरीबन 70,000 करोड़ रुपया जब यूपीए की सरकार थी कर्जा माफ किया था, आपको याद होगा। $16 लाख करोड़ का मतलब 24 साल का मनरेगा, मतलब 24 बार अगर हम आपका कर्जा माफ करें, उतना कर्जा नरेंद्र मोदी जी ने 20-25 लोगों का माफ किया है। आपका एक बार हमने किया, बीजेपी ने एक बार नहीं किया। और जितना आपका माफ हुआ था, अगर आप उसको 24 बार करें, उतना नरेंद्र मोदी जी ने 20-25 लोगों का माफ किया है। वो जो 20-25 लोग हैं, आज उनके पास उतना ही धन है जितना हिंदुस्तान के 70 करोड़ लोगों के हाथ में है। एक तरफ 22 लोग, एक तरफ 70 करोड़ लोग। 70 करोड़ लोग कौन हैं? किसान हैं, मजदूर हैं, बेरोजगार युवा हैं। जितना पैसा आपको दिया जाता है, जितना पैसा आपके हाथ में है, उतना ही पैसा 22 लोगों के हाथ में है। और पिछले 10 साल में नरेंद्र मोदी जी ने 16 लाख करोड़ रुपया, मतलब 24 बार जो हमने आपके लिए किया था, 24 बार उन्होंने 20-25 लोगों के लिए किया है। अब आपको एक तरफ से नहीं घेरा जाता है, तो अगर मैं ये कहूं कि एक दवाई से आपका काम बन जाएगा, वो गलत है। आपको चारों ओरों से घेरा जाता है। आपको सही दाम नहीं दिया जाता, नुकसान होता है तो बीमा का पैसा नहीं दिया जाता, जीएसटी लगा दी, कर्जा माफ नहीं होता। तो अगर मैं यहां कहूं कि भैया हम आपके लिए एक काम करेंगे और आपकी समस्या हल हो जाएगी, वो गलत होगा। अगर आपको चारों ओर से घेरा जा रहा है, तो दवाई भी चारों ओर से लगानी पड़ेगी। तो दवाई क्या है? और यह भी शुरुआत है। सबसे पहले अगर हिंदुस्तान के सबसे अमीर लोगों का कर्जा माफ हो सकता है, पैसा आपका है, जितनी जीएसटी आप देते हो उतनी जीएसटी अदानी देते हैं। आपने ये शर्ट खरीदी, 1000 रुपए के लिए आपने खरीदी, 18% आप दोगे, वही अदानी देगा। उसने 1000 रुपए की शर्ट खरीदी, उतनी ही जीएसटी देगा। हिंदुस्तान की सरकार
कब पैसा कहां से आता है? जीएसटी से आता है। सबसे ज्यादा कौन देता है? किसान देता है, मजदूर देता है, छोटा दुकानदार देता है, बेरोजगार युवा देता है। तो अगर 16 लाख करोड़ रुपए उनका कर्जा माफ हो सकता है तो आपका भी कर्जा माफ होगा। या तो आप उनका मत कीजिए, या सरकार को कहना चाहिए देखिए अगर किसान का कर्जा माफ नहीं होता है तो अरबपतियों का भी नहीं होगा। मगर अगर अरबपतियों का 24 साल का कर्जा माफ, आपका 24 साल का कर्जा माफ किया जा सकता है तो आपका भी होगा। तो पहली दवाई यह है। दूसरी दवाई जो यहां आप जानते हो, किसान को सही दाम नहीं मिलता, किसी भी स्टेट में नहीं मिलता। बीजेपी ने कहा कि कानूनी एमएसपी लागू नहीं की जा सकती। बिल्कुल की जा सकती है। हमने अपने मैनिफेस्टो में साफ लिख दिया है कि कानूनी एमएसपी लागू की जाएगी और स्वामीनाथन रिपोर्ट के मुताबिक की जाएगी। दूसरी दवाई ये। तीसरी दवाई, फसल बीमा योजना जो बनाया है उससे आपको नुकसान होता है। 15-16 कंपनियां हैं, उनको सरकार बीमा योजना का पैसा देती है। आप लिस्ट चाहते हो, मैं आपको लिस्ट दे दूंगा। आपका नुकसान होता है, आंधी आती है, तूफान आता है, बारिश आती है, पानी गिरता है, नुकसान होता है। आपको कहते हैं भैया आपको कॉम्पेंसेशन नहीं मिलेगी, वो आपको मुआवजा नहीं देंगे। तो तीसरी दवाई, फसल बीमा योजना को रीस्ट्रक्चर करना। फसल बीमा योजना का काम आपकी रक्षा करने का है, उद्योगपतियों की रक्षा करने का नहीं है। तो तीसरी दवाई ये। चौथी दवाई, जैसे ही आपको प्याज बेचने का समय आता है एकदम एक्सपोर्ट इंपोर्ट पॉलिसी को बदल दिया जाता है। एक्सपोर्ट इंपोर्ट पॉलिसी की ट्यूनिंग आपको मारने के लिए की जाती है। तो अगर हमारी सरकार आएगी, एक्सपोर्ट इंपोर्ट पॉलिसी से आपकी रक्षा होगी, आपकी प्राइस की रक्षा होगी, आपको आपका जो दाम है एक्सपोर्ट इंपोर्ट पॉलिसी उसकी रक्षा करेगी। और आखिरी चीज जो जीएसटी है, जो पहली बार किसानों पर टैक्स लग रहा है, अलग अलग तरीके के टैक्स हैं, अलग अलग लेवल के टैक्स हैं। इस जीएसटी को हम स्टडी करके एक टैक्स देंगे आपको, और हमारी पूरी कोशिश होगी कि किसान जीएसटी में ना रहे। मगर ये जो सब है, ये सब आपकी मदद करने के तरीके हैं। मगर जब तक एक व्यक्ति किसान का दुख को नहीं समझता है, किसान की मेहनत की इज्जत नहीं करता है, तब तक वो किसान की मदद नहीं कर सकता है। तो सबसे जरूरी बात यह है कि हमारे दरवाजे, चाहे वो महाराष्ट्र की सरकार हो, दिल्ली की सरकार हो, हमारे दरवाजे आपके लिए खुले रहेंगे। और आपको यह लगेगा कि दिल्ली में किसानों को रक्षा करने वाली सरकार है, किसानों की आवाज को सुनने वाली सरकार है। देखिए, जवान
देश की रक्षा करता है, बॉर्डर पर रक्षा करता है, बाहर से कोई ना आए, उसकी जिम्मेदारी जवान की है। उधर उन्होंने अग्निवीर लागू कर दिया, 2 तरीके के शहीद बना दिए। 6 महीने की ट्रेनिंग मिलेगी, अग्निवीर को 6 महीने की ट्रेनिंग मिलेगी। चाइना को जो सैनिक है उसको 3-4 साल की ट्रेनिंग मिलेगी। अग्निवीर को पेंशन नहीं मिलेगी, कैंटीन नहीं मिलेगी, शहीद का दर्जा नहीं मिलेगा, और उसके साथ